थांबा त्याला बघा बघा दाखव ना. टाक टाक टाकलं ते चप्पना मस्त मोठी. अरे वा मस्त मोठी गावली दाखव. तर मित्रांनो आपल्या एवढे कुर्ले भेटले बघा. पहिले एक ट्रिप मारलो. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मित्रांनो आज इलाव कुर्ले पकडू. भरपूर दिवसांनी इलाव, जवळजवळ 1-1.5 महिन्यानी इलाव कुर्ले पकडू. आज बरं नव्हतं त्यामुळे होडी ओलव गावा नाही. आज भरपूर दिवसांनी इलाव. तर बघूया आज काय भेटता काय. बरेच दिवस कसलेच व्हिडिओ बनव गावले नाही, तसे खेकड्याचे माशाचे वगैरे काहीच बनव गावले नाही. तर आज म्हटलं जाऊया, थोडी हातानं होडी ओलव भेटता. आता बघूया काय गावतं काय. सृष्टी आहे माझ्यासोबत आणि मी असे आता थोडे आधी टाकूया चल. तर मित्रांनो भरपूर दिवसांनी इलाव त्यामुळे कुर्ले भेटतील असं वाटतं. बघूया नशिबावर आमच्या नशिबात असले तर भेटतील, पण नक्की भेटतील. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर असाल नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा. चला आता बघूया, आपण पगोले टाकून बघूया. मी मोरीची चांबडी वगैरे बांधून घेते नंतरच दाखवते. चला मित्रांनो आता मोरीची चांबडी बांधून घेतलं होता पगोलेंका. आता टाकतो. बऱ्याच दिवसांनी इलो खेकडे पकडू. तर वारो पण बघूया व्हिडिओ बनव गावता काय, कारण माका एका हातीन जमत नाही होडी ओलव. ते तिकडे टाकलं आम्ही त्या साईडने. आता ह्या साईडने टाकून घेतो. या साईडने टाक टाक. तर टाकून घेतो आधी. तर मित्रांनो आता आमचे पगोले टाकून झाले आहेत. आता 15-20 मिनिटं बसतलं इथे सावलीत आणि नंतर मग उचलतलं. आता थोड्या वेळात बसतो आधी. ताण लागली, भरपूर ऊन डोळ्यात पण झोमता भरपूर ऊन. वारो पण आज भरपूर. बघते आता व्हिडिओ करू गावता काय एका हातीन. चला तर आता थोडं वेळ बसतो आणि नंतर मग हे करूया, उचलूया 15-20 मिनिटांनी. मित्रांनो आता पगोले उचलू घेतो का 10-15 मिनिटं झाली. बघते आधी होडी ओलव गावता का एका हातीन. नाहीतर मग मी पगोले उचलतले सृष्टी होडी ओलत किंवा कॅमेरा पकडेल. पहिलेच उचलतो. बघूया एक कुर्ली गावली बघा, दाखव ना. एक कुर्ली भेटली. टाक टाक तिथे. एक तर कुर्ली भेटली आहे आता पहिलीच. दुसरी पगोली उठली. वारो भरपूर आहे त्यामुळे जरा धमाक झटतात. दुसरी उचलतो.
भेटली आहे, जरा छोटी आहे. घे घे, पुढे उडव जरा पगोली. दोन उचलव, दोन भेटले. आता ही तिसरी उचली आहे, बघूया. वारो असल्यामुळे जरा थोडी होलव गावना नाही. तिसऱ्यात पण भेटली, असं बरी आहे. घे, टाक लवकर, टाक टाक लवकर. तीन कुर्ले भेटले. चौथी पगोली उचलतो, पटकन उचलून टाक. हा, तर होडी पुढे जातली. वारो आता वावा, मस्त मोठी. टाक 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 लवकर टाक. मोठी कुर्ली भेटली. आता 4 पगोले उचललं, 4 कुर्ले तर भेटले ना. या साईड नाही उचल. टाक, याच्यात नाही भेटली. पटापट उचल. याच्यात पण मस्त मोठी. टाक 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 टाक. बराच खोल झाला होय. हो, काठी लागणार नाही. 5-6 पगोले उचललं. तर बघूया, याच्यात बघूया. अरे वा, मस्त मोठी गावली. टाको, मस्तच गावली. सृष्टी गॉगल बिगल लावून येला, ऊन लागता म्हणून. गॉगल बिगल लावल्या ना, टोपी बिपी लावल्या ना, मग वर कपडो अरबी लोकांसारखं. आपल्याक बरे भेटले. तर अजून हात बघूया उचलून. चला, माकाच उचलूचे लागतील. थोडी लोक जमणार नाही कॅमेरा धरून. अरे वा, घे घे, बरे. असं दिसल गाठ पडली ती मग.
तर मित्रांनो आपल्याक एवढे कुर्ले भेटले बघा. पहिले एक ट्रिप मारलो, आता बघूया अजून एक मारतलो आणि घरात जातलो. भरपूर ऊन पण लागता, दमक पण होता कारण वारो भरपूर हा. आपल्या पहिले एवढे गावले ते आता बांधून घेत आहे मी. चला
मित्रांनो आता मी पगोले उचलून घरी जातो. बरंच वेळ झालो आता, दमाक पण झाला. बघूया आता शेवटची ट्रिप, आता डायरेक्ट उचलून घ्यायचेच आहेत. अरे घेते चला, आज लहान हा पण चालू जरा गावात हातीने एका ओळख गावणार आहे ना. नको घेऊ, टाकून दे, लहान. मित्रांनो 4 पगोले उचललो, अजून एक नाही गावली. आता बघूया होय काय गावता काय. शक्यतो उचलताना आमका काय गावनतच नाही. छोटी आहे ना, टाकून दे नको. ती बघ एक छोटी थाय ती बेळात. ही पण छोटे आहे, छोटे छोटे आहेत ते. छोटे घेऊयात नको, मोठे होऊन गावतील मग. तर मित्रांनो आता आमचे पगोले उचलून झाले, आता एक राहू दे. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता हे छोटे छोटेच कुर्ले गावले. चला तर मग जाऊया, तर संध्याकाळ झाली भरपूर. थँक्यू. शेडाकडे की जा थांबा जरा उघड. तर मित्रांनो आपल्या आज एवढे कुर्ले भेटले ते बघा.